तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज एकटाच आहे. मुले शाळेत गेली आहेत आणि मी आता जातो रानातली पालक भाजी बघायला. तुम्हाला पण दाखवतो. व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पुरी बघा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आता मी इकडं हा इकडं रोड आहे, म्हणजे इकडं वरती आलो आहे त्या साईडला. हा बघा टाकला, याची पण भाजी करतात बघा. इथनं एवढ्यातूनच तोडतात त्याला, एवढ्यातनं वरनं. बघा पानं बघा कशी आहेत. मी तोडतोय आता. मोर आहे वाटतं, वरटतंय मोर बघा. इकडेच कुठेतरी वरटतंय. बघा मित्रांनो, हे वरचे असतात ना, ते कवलं असतात. हे इथनं कवलं असतात, ते लवकर तुटतात. बघा किती आहे टाकला. एवढा काढला मी, काढतो. तर मित्रांनो, आता वरती जातो. टाकला बस झालं, एवढी कमीच आहे, पण कमीच काढले, पण आहे बस होती. डांगीची भाजी शोधतो, तिकडं वरती जाते. तिकडं ते एक झाड बघा दिसतंय, तिकडे जातोय. तर मित्रांनो, ही बघा डांगीची भाजी आहे का बघा कशी आहे. बघा पान वगैरे बघा तिचा. इकडे वरती आलोय मी, नाही बघा इकडे पण आहे, दिसतंय. काढतो मी हिला पण मित्रांनो ना, एवढ्यात वरनच काढायचे अशी. बघा कशी काढायची. या रानातल्या भाज्या मित्रांनो कांद्यासोबत काय लागतात, एकदा तुम्ही खाऊन बघा मित्रांनो. बघा किती काढली. पिशवीत ठेवतो ते ना, पिशवीत आहे तर टाकला आहे का.
काढतो. चांगली येते पाणी कसं झालं. मित्रांनो ही बघा भाजी बघा किती आहे. या सगळ्या मित्रांनो भाज्या फक्त कोकणातच मिळते, बाकी कुठं नाही. मित्रांनो बघा पिशवी बघा केवढी झाली. तर मित्रांनो आता खाली जातो. घाम सुटला वर असतो तर खाली जायचं आहे रिटर्न. पाऊस पण नाही आहे, ऊन आहे. 4-5 दिवस ऊन आहे इकडं. मित्रांनो अर्ध्या सोलो खाली बघा. इकडं पण एक एक मध्ये मध्ये दिसत आहे. तर मित्रांनो आता ही बघा, ही बघा तेरी, ही बघा तेरी. तर तिला काढतो मी. ही बघा ही बघा, ही तेरीशी पण भाजी करतात. बघा तिकडे पण आहेत, टाकला पण आहे इथं. काढतो. कवली कवली काढायचे असतात. हे बघा मित्रांनो आवाज बघा कसा आहे. ते काढतोय ते खराब आहे एक पान. बघा तर नसतं घ्यायचा खराब पान, चांगली पानं घ्यायची. बघा किती बघा झाली, पिशवी भरत आली. पुढं कुठं आहेत काय बघतो. तर मित्रांनो ही बघा इथं पण आहे तेरी. तर मित्रांनो ही बघा आमटी. बघा ते रुजले नवीनच आहे. हे आंबट लागतं खाल्ल्यावर. बघा हिला निसून खातात. एवढी निसली
बघा मित्रांनो, आंबटले आहे, चांगली लागत आहे. तुम्ही पण अशी खाऊन बघा, रानात भेटली का. तर मित्रांनो, आता व्हिडिओ संपवतो. तर आता घरी जातोय मी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. डबल एकदा टाटा बाय बाय. टाटा करायला पण नाही भेटत. चला बाय बाय.